नमस्कार फ्रेंड्स, माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे आणि चॅनलचं नाव आहे प्रीतीस किचन अँड व्लॉग। तर आम्ही आता बुर्ज खलिफा बघायला आलो आहे आणि इथे संध्याकाळचे 6 वाजल्यापासून छान असे लाइटिंग शो सुरू होतात। तर इथे आम्ही आधी दुबई मॉल फिरणार, त्याच्यानंतर मग बुर्ज खलिफा बघायला जाणार आहे। तर चला मग मी तुम्हाला मॉल दाखवते, दुबई मॉल। तर इथे छान असे सर्वजण आईस स्केटिंग करतायत, तर तुम्ही बघू शकता। आणि किती मोठा पण आहे मॉल, खूप छान आहे बघायला पण। आम्ही आता आलो आहे बुर्ज खलिफा बघायला। आणि इथे थोड्या वेळात लाइटिंग शो, वॉटरफॉल सुरू होईल आणि इथे संध्याकाळचे 6 वाजले की छान असे शो सुरू होतात आणि दर 15 मिनिटाला हा लाइटिंग शो, वॉटरफॉल्स ते दाखवतात। बुर्ज खलिफा 135 मजली आहे आणि आत जायचं तर त्याचं तिकीट आहे। आणि आत गेल्यानंतर ते लोक काय 124 का 126व्या मजल्यापर्यंत आपल्याला नेतात ते। आणि वर गेल्यानंतर छान असं मस्त दुबईचा छान असा नजारा दिसतो म्हणे। तर आम्ही आतमध्ये काही गेलेलो नाही आहे, तर पुढच्या वेळेस जर गेलो तर तिथे आतमध्ये जाणार आहे। तर आता इथे बघा लाइटिंग शो सुरू होणार आहे आणि वॉटरफॉल पण सुरू होईल। आता इथे बघा छान असं मस्त लाइटिंग शो सुरू झाला।
खूप छान असं बघायला भारी असं वाटतंय। तर आता इथे छान असं वॉटरफॉल्स चालू होतील आणि हे पाणी पूर्ण आमच्या अंगावर पडत होतं, खूप भारी असं वाटत होतं आणि ढगांचा कडकडाट आवाज पण होत होता तिथे। भारी उभं राहिलं तुझं पाणी आली जवळ तर इथे छान गाणं चालू होतं आणि म्हणून मग मी तो म्यूट केला आवाज, कारण ते गाणं किंवा म्युझिक जर चालू ठेवलं तर मग तो कॉपीराईट क्लेम येतो व्हिडिओला, म्हणून मी इथे म्यूट केला आहे आवाज। तर इथे मुलं आणि आम्ही पण खूप गोंधळ करत होतो, खूप आवाज करत होतो, कारण ते पाणी पूर्ण अंगावरती येत होतं आणि बघायला तर खूपच भारी वाटलं ते पाण्याचा शो बघायला। तर इथे शो संपलेला आहे आणि तुम्हाला मी पूर्ण शो दाखवला आहे आणि आता आम्ही जेवायला जाणार आहे। चला तर मग आम्ही बुर्ज खलिफा वगैरे आणि आता आम्ही हॉटेलमध्ये आलो आहे, रेस्टॉरंटमध्ये जेवायला। पेशवाई रेस्टॉरंट आहे, मराठी रेस्टॉरंट आहे। इथं प्रज्वल बसला आहे आणि इथं संकेत बसलेला आहे। प्रज्वलची प्लेट आलेली आहे। प्रज्वल तर इथे छान आता आम्ही जेवायला आलेलो आहे आणि जेवण करून मग घरी जाणार आहे। आणि इथे आपलं मराठी जेवण सर्व मिळतं, तुम्हाला जे पाहिजे ते, पुरणपोळी वगैरे, वडापाव, समोसा सर्व मिळतं, कारण मराठी हॉटेल आहे त्याच्यामुळे मग त्यांनी सर्वच डिश ठेवलेले आहे।
तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नवीन कोणी चॅनलला बघत असेल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.